नमस्कार, डॉक्टर संदीप बोलतो आहे. खोकला दोन प्रकारचा असतो, कोरडा खोकला आणि कफवाला. कफवाला खोकला कसा ओळखायचा, तर रात्री झोपल्यानंतर जो त्रास देतो खोकला, तर त्याला कफवाला खोकला म्हणतात. त्याचं औषध वेगळं असतं. आणि दिवसभर जो खोकला असतो त्याला कोरडा खोकला म्हणतात, त्याचं औषध वेगळं असतं. त्यामुळं खोकला आला तर डॉक्टरांना दाखवा, मेडिकलमधून औषध घेऊन जाऊ नये. त्यामुळं मग व्यवस्थित कफ सिरप घेतलं जात नाही. युजली जो रात्रीचा खोकला असतो की आडू झाल्यानंतर असतो त्याला एक्सपेक्टोरंट लागतं. आणि दुपारचा जो असतो किंवा अपराईट पोझिशनमध्ये असतो त्याला कोरडा खोकला असतो, त्याला ड्राय सिरप म्हणजे डेक्स्ट्रोमिथॉर्फेन वगैरे जे कंटेंट असतं त्याचा उपयोग होतो. थँक्यू.